उसाची कांडी व दुधाच्या हंड्यावरून आंदोलने पेटतील. हालसिद्धनाथ भाकणुकीत भाकीत खडकलाट येथे हालसिद्धनाथ मंदिरात मूर्ती प्राण प्रतिष्ठापना आणि वास्तुक शांती संपन्न. मेघाची कावड उदंड हाय, अनेक प्रकारचा आजार हाय, कोरोनापेक्षा मोठा रोग येईल. कृष्णाकाठी 9 लाख बांगड्या फुटतील, दिवसा ढवळ्या चोरी होतील, बैलाचा भाव बकऱ्याला, बकऱ्याचा भाव कोंबड्याला येईल. धनगराची पोरं मेंढरू म्हणून आस्वलाला मिट्टी मारेल. नदीकाठची वस्ती ओसाड होईल. वैरणीला सोन्याचा भाव येईल. उसाचा काऊस होईल. उसाच्या कांड्यावरून व दुधाच्या हंड्यावरून आंदोलने पेटतील. ठेचला मरण हाय, पीक उदंड हाय, पांढरे धान्य उदंड, तांबडी रास, गहू मध्यम, हरभरा कडक, तंबाखू मध्यम पिकेल, गुळ तेजीत, साखर तेजी मंदीत राहील. उन्हाळ्याचा पावसाळा व पावसाळ्याचा उन्हाळा होईल. जग विनाशाकडे चाललंय. जगाचं जगणं धर्माचं झालंय. मनुष्याला बुद्धी जास्त आहे मात्र आयुष्य कमी आहे. 18 प्रकारचे आजार येतील. वैद्य हात टेकतील. आजाराला औषध मिळणार नाही. नदीकाठच्या गावांना कुलपे बसतील. जलाशयाला भगदाड पडेल. गावे जलमय होतील. माझं माझं म्हणून उगीच भ्रात करू नका. सत्यानं वागा. गर्वाने वागशिला तर मरशिला. देव कार्यात राजकारण आणू नका. गादीची सेवा करशिला तर मेवा खाशिला. देवाची चाकरी करावी व भाकरी मिळल. पंढरीवर माझी कृपा हाय, देवाचा महिमा अगाध हाय, अशी भविष्यवाणी किशन ढोणे महाराज वागापूरकर यांनी भाकणुकीत केली. रविवारी खडकलाट येथील सेवक, विकास सुतार व भाविकांच्या प्रयत्नातून नव्याने श्री हालसिद्धनाथ मंदिर बांधण्यात आले आहे. या मंदिराची वास्तुक शांती व मूर्ती प्राण प्रतिष्ठापना समारंभात किसन ढोणे महाराज वागापूरकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी श्री हालसिद्धनाथ देवाची भाकणूक झाली. या भाकणुकीत किसन ढोणे महाराज वागापूरकर यांनी वरील भाकीत वर्तविले. प्रारंभी किसन ढोणे महाराज व पालखीची गावातील भव्य प्रमुख मार्गावरून धनगरी ढोलवादनात मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यानंतर मंदिरात हालसिद्धनाथाची मूर्ती प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. यानंतर हेडंब झाल्यानंतर सेवक व हजारो भाविकांच्या उपस्थितीत हालसिद्धनाथाची भाकणूक झाली. ढोणे महाराज यांच्या हस्ते महाप्रसादाचा शुभारंभ करण्यात आला. हालसिद्धनाथ देवाच्या दर्शनासाठी व महाप्रसादास भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. आई परी सीधा म्याई गा तो साधियो ने कासी गा कन माझी माये से मंग माया गागा